अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। आयएनएस गुलदार ही युद्धनौका नेव्हीतून रिटायर झाली असून नौका विजयदुर्ग बंदरात पर्यटन वाढावं यासाठी आणण्यात आली आहे। ही नौका पाण्याखाली पाहण्यासाठी उपलब्ध असेल, यासाठी आवश्यक असलेल्या पाणबुड्या व अन्य सुविधा पर्यटन महामंडळ उपलब्ध करून देणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.